नमस्कार मित्रांनो, सचिन आगरे या यूट्यूब चॅनलवरती आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत। सध्या मी व माझे मित्र मिळून आम्ही असे सर्व रानपाट वॉटरफॉलला निघालो आहोत। हा वॉटरफॉल कोकणामध्ये रत्नागिरी जिल्ह्यातील उक्षी या रेल्वे स्टेशनच्याच बाजूला आहे। चला तर बघूया कसा आहे हा रानपाटचा वॉटरफॉल। आम्ही तुम्ही बघू शकता फायनली आम्ही गाड्या इथे पार्किंग केलेल्या आहेत। खूप खराब असा रस्ता आहे आणि आता आम्ही इथून थेट चालत खाली जाणार आहे उक्षी वॉटरफॉलला। तुम्ही बघू शकता किती खराब रोड आहे। खूप आनंदी उत्साही आहेत आपल्या वॉटरफॉलला जाण्यासाठी। मित्रांनो, तुम्ही बघू शकता समोर तुम्हाला दिसत आहे रानपाटचा वॉटरफॉल। सुंदर दृश्य आहे आणि इथे तुम्ही बघू शकता हा कोकण रेल्वेचा ट्रॅक गेलेला आहे। इथून हा इकडे रत्नागिरी साईडला गेलेला आहे। इथे तुम्ही बघू शकता हा लाजूक सुरंग आहे इथे आणि तिकडे पुढे तो रानपाटचा सुरंग आहे, बघू शकता तुम्ही।
मित्रांनो, मी आता इथे व्हिडिओ संपवतो. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये जरूर कळवा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. टाटा, बाय बाय.